वाचन इंग्रजीचे या सिरीजमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वॉवेल्स याचे आवाज व नाव याविषयी माहिती पाहणार आहोत. तर आपल्याला माहित आहे एकूण वॉवेल्स हे 5 आहेत. यामध्ये ए, ई, आय, ओ, यू अशा प्रकारच्या वॉवेल्सचा समावेश होतो. आज आपण ए या वॉवेल्सचे आवाज किती प्रकारचे आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. चला समजून घेऊया ये या वॉवेल्सचे नाव आणि आवाज. ए या वॉवेल्सचे नाव हे ए असे आहे. तर ये या वॉवेल्सला ॲ, आ, ऑ व ए अशा प्रकारचे आवाज आहेत. आज आपण एचा पहिला साऊंड ॲ यावरील आधारित काही शब्द या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये एच चा साऊंड होतो ह, ए चा साऊंड होतो ॲ व टी चा साऊंड होतो ट आणि या शब्दाचे वाचन होते HAT हॅट. BAT या शब्दाचे वाचन करत असताना बी या अक्षराचा आवाज येतो ब, ए या अक्षराचा आवाज येतो ॲ आणि टी या अक्षराचा आवाज येतो ट. यापासून जो शब्द तयार होतो तो म्हणजे बॅट. CAT या शब्दाचे वाचन करत असताना सी चा आवाज क, ए चा आवाज ॲ आणि टी चा आवाज ट असा येतो आणि शब्द तयार होतो कॅट. MAT या ठिकाणी यम चा आवाज येतो म, ए चा आवाज ॲ, टी चा आवाज ट. यापासून शब्द तयार होतो मॅट. SAD या शब्दाचे वाचन करत असताना यस याचा आवाज येतो स, ए याचा आवाज येतो ॲ आणि डी याचा आवाज येतो ड आणि यापासून जो शब्द तयार होतो तो होतो सॅड. CAD यामधील सी या अक्षराचा आवाज येतो क, ए या अक्षराचा आवाज येतो ॲ आणि डी या अक्षराचा आवाज येतो ड आणि यापासून जो शब्द तयार होतो तो म्हणजे कॅड. NAB यामध्ये यन चा आवाज होतो न, ए चा आवाज होतो ॲ आणि बी चा आवाज होतो ब. NAB नॅब. FAB यामध्ये एफ या अक्षराचा आवाज येतो फ, ए या अक्षराचा आवाज ॲ आणि बी या अक्षराचा आवाज ब असा येतो आणि FAB हा शब्द फॅव वाचला जातो. LAX यल चा आवाज ल, ए चा आवाज ॲ आणि एक्स चा आवाज एक्स आणि यापासून जो शब्द तयार होतो तो म्हणजे लॅक्स. SAC यस चा आवाज स, ए चा आवाज ॲ आणि सी चा आवाज क असा येतो आणि यापासून जो शब्द तयार होतो तो सॅक. SAC सॅक. GAG जी चा आवाज येतो ग, ए चा आवाज ॲ आणि जी चा आवाज ग आणि यापासून जो शब्द तयार होतो तो होतो गॅग.